कणकवली पोलीस ठाण्यापासून जेमतेम 100 मीटरवर असलेल्या कणकवली आचरा रस्त्यावरील 8 दुकानं चोरट्यांनी फोडलेली घटना ताजी असतानाच याच चोरट्यांनी सावंतवाडीच्या भर बाजारपेठेतील 6 दुकानं फोडली आहेत। दुकाने फोडताना चोरटे अनेकांच्या सीसीटीव्हीमध्ये जेरबंद झाले असल्यानं कणकवली आणि सावंतवाडीतील चोरटे हेच दोघे असल्याचं स्पष्ट झालं आहे। त्यामुळे या चोरट्यांच्या मुसक्या आवळण्याचं आव्हान पोलिसांसमोर आहे। पाहूयात। कणकवलीत शनिवारी पहाटे रस्त्यावरील 8 दुकानं फोडून चोरी केल्यानंतर थेट सावंतवाडी गाठत त्यांनी मुख्य बाजारपेठेतील 6 दुकानं फोडली आहेत। यातील 2 दुकानातील रोकड त्यांच्या हाती लागली असून इतर ठिकाणी चोरीचा डाव फसला। मात्र भरवस्तीच्या ठिकाणी चोरांनी 6 दुकानं फोडल्यानं शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय। घटनेची माहिती समजताच सावंतवाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला। या दुकानाची शटर हत्याराने उचकटलेली तर काही दुकानांच्या शटरची कुलपं फोडलेली असल्याचं आढळलंय। तसंच श्वान पथकाला देखील पाचारण करत तपासाची चक्र फिरवली आहे। दरम्यान सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेले चेहरे बघता कणकवली आणि सावंतवाडीत चोरी करणारे चोरटे एकच असल्याचं समोर येत आहे। त्यामुळे या चोरांच्या मुसक्या आवळण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर आहे।